मी आत्ता उभा आहे अगदी त्याच ठिकाणी, जिथं मी ऐकवली होती माझ्या पहिल्याच कवितेची ओळ. मी आता उभा आहे अगदी त्याच ठिकाणी, जिथं मी ऐकवली होती माझ्या पहिल्याच कवितेची ओळ, आणि जिथं तू कमालीच्या धाडसाने कबूल केले होतेस तुझ्या हृदयातले बोल. उभा आहे मी हितगुज करत आपल्या प्रत्येक क्षणाच्या साक्षीदारांशी, पण काही केल्या थांबतच नाहीत असीम भावनांचे कल्लोळ. पायांखालची वाळू सरकत चालली हळूहळू, पण त्याची जाणीव मात्र पुसट पुसट होत चालली. मेहंदीने भरलेले हात, हळदीने रंगलेला मांडव आणि आनंदाचे गीत गाणारी सनई, किती किती छान असतं नाही. मेहंदीने भरलेले हात, हळदीने रंगलेला मांडव आणि आनंदाचे गीत गाणारी सनई, किती किती छान असतं नाही. पण तुझ्या डोळ्यात नाचणारे मोर कुठे दिसलेच नाहीत. तरी देखील अगदी सहज थांबवलेस डोळ्यातून ओघळणारे ताजे घाव. हे कसं शक्य झालं ग तुला? कोसळणं दूर, पण सावरण्याची शक्ती कुठून मिळवलीस? मी इथं आलो तेव्हा क्षणभर विसरच पडला होता मला की तू परतून येणारच नाहीस. मी इथं आलो तेव्हा क्षणभर विसरच पडला होता मला की तू परतून येणारच नाहीस. माझी खोल हाक ऐकू आली का ग? आर्त, अगदी खोल आर्त. आता खच पडलाय अंगणात माझ्या कवितांचा, पण तुझ्या विना त्याला येईल का ग अर्थ? आता खच पडलाय अंगणात माझ्या कवितांचा, पण तुझ्या विना त्याला येईल का ग अर्थ? दिवस उगवतोय की सांज होत चालली काहीच कळत नाही मला. दिवस उगवतोय की सांज होत चालली काहीच कळत नाही मला. पण काया ढगांचा लोट मात्र चारी दिशांनी धावून येतो आहे, आणि मी उभा आहे अगदी त्याच ठिकाणी. उभा आहे अगदी त्याच ठिकाणी.